मित्रमैत्रिणींनो, प्रितल संपूर्ण मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पिवळं वांग बनवणार आहोत। त्यानुसार लागणारे साहित्य 4-5 कापलेले ठेचून बारीक केलेल्या लसणाच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट, घरी बारीक करून घेतलेलं मिरची बारीक करून घेतलेली आहे आपण, अर्धा चमचा मोहरी घ्यायची, अर्धा चमचा जिरा घ्यायचे, बारीक केलेले शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, 2 चमचे तेल घ्यायचं, चवीनुसार मीठ। आपण हे देठ कापून चारी साइडने कापून घेतलेलं वांग आहे। आपण आता फोडणीची तयारी करू। प्रथमतः आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे, ते टाकूया गरम व्हायला। आपलं तेल गरम झालं आहे। आपण प्रथमतः कढीपत्त्याची पाने टाकूया, लसूण ठेचून बारीक करून घेतलेला आहे तो टाकूया, अर्धा चमचा जिरे घ्यायचे, अर्धा चमचा मोहरी घालू, आपण घरी बारीक केलेलं तिखट आहे ते आपण घालूया, लाल तिखट घालू, हळद घालू। आपला मसाला लालसर झाला आहे, मस्त तेलात आपण वांगी घालू, मस्त परतून देऊ। मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा घरगुती आणि साध्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी घेऊन येतो। आणि शेजारचं घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। चवीनुसार मीठ घाल। याआधीचा तुम्ही व्हिडिओ टोमॅटोचा जर पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा। तो आपण गावाकडे गेलो होतो त्यावेळेस आपण चुलीवर बनवलेला आहे। ज्यांनी पाहिला नसेल व्हिडिओ त्याची मी लिंक त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल। आपण शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला होता तो आपण याच्यात घालून मस्त परतून घेऊ। आपल्याला जशी पातळ घट्ट भाजी लागेल तसं आपण त्याच्यात पाणी ऍड करू। ती मंद गॅसवर आपण शिजून देऊ। थोडीशी वरून कोथिंबीर टाकू पण, आणि कमी गॅसवर आपण ही वांग्याची भाजी शिजून देऊ। मित्रांनो, नक्की घरी ट्राय करून पहा, साधी सोपी रेसिपी आहे। एक मिडल क्लास फॅमिलीसाठी ह्या रेसिपी खूप महत्त्वाच्या आहेत। या भाजीला आपण आता मंद गॅसवर शिजून घ्यायचं एक 4-5 मिनिट। झाकण ठेवून कमी गॅसवर आपण ही भाजी शिजून देऊ। मित्रांनो, आपण ही भाजी शिजली आता कधी पाहूया। शिजली असावी भाजी आपली। ही भाजी छानशी शिजलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम छान शिजलेली आहे भाजी। आणि भाजीवर मस्तपैकी झणझणीत तर्री पण आलेली आहे। तुम्ही ही भाजी नक्की घरी ट्राय करून पहा। एकदम साधी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे। यामध्ये जास्त काही मसाले वगैरे घातलेले नाहीत, ज्या सगळ्या लोकांकडे घरी अवेलेबल असतील तेच मसाले आपण यामध्ये वापरलेले आहेत। छानशी आणि झणझणीत भाजी वांग्याची तयार आहे। नक्की घरी ट्राय करून पहा। चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा। पहा, मस्त भाजीला तर्री आलेली आहे, छानशी भाजी। चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।